नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, एमपीएससी क्रॅक इट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण संयुक्त पूर्व परीक्षेसाठी लेक्चर सिरीज चालू केलेली आहे. सायन्सचे काही महत्त्वाचे टॉपिक आपण इथे घेणार आहोत, सोबतच आपली पीवायक्यू सिरीज पण चालू आहे. तर बघा, आपण स्टार्ट करतोय फिजिक्सचा भाग भौतिक राशी व त्यांच्या मापन पद्धती. ठीक आहे, तर लक्षात घ्या ही बेसिक सिरीज आहे, बरं का. याच्यानंतर ॲडव्हान्स सिरीज पण येऊन जाईल. जर बेसिक सिरीजला चांगला प्रतिसाद मिळाला तर ॲडव्हान्स सिरीजसुद्धा तुम्हाला मिळून जाईल. आता इथं तुम्हाला बेस तुमचा पक्का पाहिजे. जे विद्यार्थी आर्ट्स बॅकग्राऊंडमधून आहेत किंवा जे विद्यार्थी सायन्स बॅकग्राऊंडमधून पण आहेत पण ज्यांचा खूप मोठा गॅप आहे, त्यांच्यासाठीसुद्धा हे लेक्चर उपयोगी ठरतील. तर वेळ न वाया घालवता मी लेक्चर चालू करते. फक्त तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत फक्त लेक्चर सिरीज पोहोचवा, तुम्हाला सगळं काही कंटेंट फ्री मिळून जाईल. आता फिजिक्सचे क्वेश्चन असतात ते थोडेसे डिफिकल्ट येतात, पण आधी तुमचा बेस पक्का असणं महत्त्वाचं असतं. ओके, तर बघा, भौतिक राशी आणि त्यांच्या मापन पद्धती याच्यामध्ये आपल्याला द्रव्य, ऊर्जा, बल व गती, द्रव्य, ऊर्जा, बल व गती यांचा अभ्यास जो आहे ना, आणि यांच्यातील परस्पर संबंध, ज्या शास्त्रामध्ये हा सगळा अभ्यास केला जातो, द्रव्य, ऊर्जा, बल, गती यांच्यातील परस्पर संबंध आणि यांचा अभ्यास ज्या शास्त्रामध्ये केला जातो त्याला काय म्हणतात? भौतिक शास्त्र असं म्हणतात. ठीक आहे, काय म्हणतात? भौतिक शास्त्र असं म्हणतात. ओके, क्लिअर. तर भौतिक शास्त्राचा अभ्यास जो आहे ना, तर तो भौतिक राशींच्या मदतीने केला जातो. लक्षात घ्या, भौतिक शास्त्राचा अभ्यास जो आहे तो भौतिक राशींच्या मदतीने केला जातो. मग भौतिक राशी कोणकोणत्या आहेत ते आपण बघूया, कारण तेच आपल्याला शिकायचं आहे. बरोबर, भौतिक राशी. पुढे आपण सगळे इमेजेस वगैरे घेऊन पण ऍडव्हान्स लेक्चर घेणार आहोत. आधी बेसिक क्लिअर करून घ्या आणि लेक्चर पूर्ण बघा. भौतिक राशींच्या मदतीने केला जातो. याच्यामध्ये एक नंबरला आपण लिहूया लांबी, दोन नंबरला आपण लिहूया वस्तुमान, तीन नंबरला आपण लिहितोय कालावधी. हा बेस आहे बर का, हे फार सोपं आहे, पण हे पण काही विद्यार्थ्यांचं कम्प्लीट नसतं. कालावधी यांना तुम्ही काय म्हणणार? यांना तुम्ही म्हणणार मूलभूत भौतिक राशी. ओके, यांना तुम्ही म्हणणार मूलभूत भौतिक राशी. आणि इतर भौतिक राशींचं मापन करताना या राशींचा उपयोग केला जातो. ओके, क्लिअर. आता भौतिक राशींच्या मापन पद्धती सुद्धा आहेत. भौतिक राशीच्या मापन पद्धती, भौतिक राशी मापन पद्धती. ठीक आहे, किती पद्धती आहेत? तर भौतिक राशीच्या मापन पद्धती तुम्हाला इथं दोन मिळतात. ओके, पहिली पद्धत आहे MKS, MKS. दुसरी आहे CGS. लक्षात येते का? बघा, MKS मध्ये काय असतं? MKS मध्ये मीटर, बरोबर, त्याच्यानंतर किलोग्रॅम. हे तुम्हाला इक्वेशन सोडवताना सुद्धा उपयोग येतं. सेंटीमीटर. ओके, क्लिअर. याला आपण SI म्हणतो. काय म्हणतो? SI. CGS मध्ये सेंटीमीटर, मीटर, ग्राम, हे सगळं येतं CGS मध्ये. ओके, तर बघा पुन्हा एकदा बघूया. द्रव्य, ऊर्जा, बल आणि गती क्विक रिव्हिजन घेतोय आपण. यांचा अभ्यास आणि त्यांच्यातील परस्पर संबंध ज्या शास्त्रात अभ्यासला जातो त्याला आपण म्हणतो भौतिक शास्त्र. भौतिक राशी ज्या आहेत, भौतिक शास्त्राचा अभ्यास करताना भौतिक राशींच्या मदतीने केला जातो. कोणत्या आहेत? लांबी, वस्तुमान, कालावधी, मूलभूत भौतिक राशी आहेत. बरोबर, भौतिक राशींच्या मापन पद्धती MKS आणि CGS. पुढे जाऊया. पुढे आपल्याला काय बघायचे आहेत? भौतिक राशींचे प्रकार बघायचे आहेत. हे सगळं तुम्ही नोटडाऊन करून घेतलं तरी चालेल, एवढ्या सुटसुटीत नोट्स तुम्हाला कुठंच मिळणार नाहीत. भौतिक राशींचे मापन. ओके, क्लिअर. भौतिक राशींचे मापन. टाइप्स ऑफ फिजिकल क्वांटिटी, इंग्लिश मध्ये पण तुम्हाला माहित असावं. हे
फिजिकल क्वांटिटीज मी शॉर्ट मध्ये लिहिते, ठीक आहे. आता इथं बघा, तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात संयुक्त पूर्व परीक्षेला स्केलर क्वांटिटी आणि वेक्टर क्वांटिटी म्हणजे अदिश राशी, अदिश राशी आणि सदिश राशी. ओके, अदिश राशीमध्ये काय असतं, याला तुम्ही स्केलर म्हणता, याला वेक्टर म्हणता. सदिश इथं दिशा आहे, अदिश इथं दिशा नाही सोप्या शब्दामध्ये, ठीक आहे. तर बघा, इथला पहिला पॉइंट आपण घेऊया, जी राशी फक्त तिच्या मूल्यानुसार पूर्णपणे व्यक्त होते. इथे लिहूया आपण की जी राशी आहे मूल्यानुसार व्यक्त होते, म्हणजे इथे दिशेची गरज आहे का, नाही, व्यक्त होते. ओके, क्लियर. व्यक्त होण्यासाठी दिशेची गरज आहे, नाही, बरोबर, त्याला तुम्ही काय म्हणणार, आदिश राशी. ओके, आता इथं बघा, जी राशी व्यक्त होण्यासाठी तिचं मूल्य आणि दिशा या दोन्हींची गरज असते, त्याला तुम्ही काय म्हणणार, सदिश राशी म्हणणार, बरोबर. आणि सदिश राशी दर्शवताना चिन्हाच्या वर बाण काढला जातो, काय केलं जातं, चिन्हाच्या वरती बाण काढला जातो. आता याचे एक्झाम्पल आपण बघूया, उदाहरण बघा, अदिश राशीचं उदाहरण. पहिलं उदाहरण आहे अंतर. अंतर तुम्ही काढताय, इथं दिशेची गरज असते, नसते, डिस्टन्स म्हणा, चाल तुम्ही काढताय म्हणजे स्पीड काढताय, दिशेची गरज आहे, नाही. वर्क फोर्स काढताय तुम्ही, वर्क डन, सॉरी, कार्य, दिशेची गरज आहे, नाही. ऊर्जा, सिंपल क्वेश्चन येतात एका एका मार्कला, ऊर्जा, शक्ती, बरोबर. अजून काय येईल याच्यामध्ये, वेळ आहे, टाइम, नंतर तापमान येईल, तापमान, वस्तुमान, तापमान, वस्तुमान, दाब. ओके, तर इथं काय येतील बघा, सदिश राशीची उदाहरणं, डिस्प्लेसमेंट येईल, विस्थापन, विस्थापन, त्याच्यानंतर अजून काय येईल, वेग येईल, वेलॉसिटी, त्याच्यानंतर संवेग येईल, मोमेंटम म्हणतात त्याला, पुढे ऍडव्हान्स मध्ये आपण शिकणार आहोत, त्वरण म्हणजे ऍक्सलरेशन. ओके, बल आहे, फोर्स आहे, कोणत्या दिशेने लावलं जाते. तर क्वेश्चन कसा विचारला जातो, तुम्हाला क्वेश्चन विचारला जातो, खालील पैकी कोणती राशी अदिश राशी नाही. तीन ऑप्शन इथले असतील, एखादा ऑप्शन इथला असेल, मग तुम्हाला ऑड राशी ओळखावी लागते, ठीक आहे, क्लिअर. चला, तर अदिश राशी म्हणजे काय तुम्हाला समजलं, सदिश राशी म्हणजे काय तुम्हाला समजलं, त्याचे एक्झाम्पल पण तुम्हाला समजले. फॉर एक्झाम्पल आता आपण बघूया अंतर. ओके, अंतर बघूया, वस्तूनं मार्गक्रमण करताना कोणत्या पण दिशेने करू द्या, कोणत्या पण दिशेला आक्रमिलेल्या लांबीला आपण काय म्हणतो, अंतर म्हणतो, बरोबर, लांबीला आपण अंतर म्हणतो. ओके, मग या अंतराचं सीजीएस पद्धतीतील एकक आणि SI पद्धतीतील एकक, कारण आपण दोन पद्धती बघितल्यात, बरोबर. सीजीएस पद्धतीतील एकक काय आहे, सेंटीमीटर आहे, हे तुम्हाला तोंडपाठ पाहिजे, सेंटीमीटर. MKS मधील काय असेल, मीटर असेल, बरोबर, मीटर, क्लिअर. तर हे तुम्हाला माहित पाहिजे. आता इकडे आपण घेऊया डिस्प्लेसमेंट म्हणजे विस्थापन. ओके, विस्थापन म्हणजे काय, इथं बघा, एका विशिष्ट दिशेने आक्रमिलेलं अंतर, इथं फक्त अंतर आहे, इथे दिशा पण पाहिजे, किंवा विशिष्ट दिशेने वस्तूच्या झालेल्या स्थानातला बदल जो असतो त्याला विस्थापन म्हणतात. विस्थापन कशी राशी आहे, सदिश राशी आहे. सीजीएस मध्ये काय येईल मग, सेंटीमीटरच, बरोबर, सेंटीमीटर. SI मध्ये काय येईल, मीटर येईल, बरोबर, मीटर. सोपं आहे का बघा, एकदम इझी आहे, पण हा बेसिकचा भाग आहे, बेसिकचा भाग तुम्हाला सगळा आला पाहिजे, ठीक आहे. आता आपण बघूया विस्थापनाची डायग्राम काढून आपण बघूया, इकडे लक्ष द्या सगळेजण बघा. ओके, क्लियर. एक गतिमान वस्तू आहे, बघा, एक गतिमान वस्तू ए या स्थानावरून बी वर, ए या स्थानावरून बी व नंतर काय करते, दिशा बदलते, सॉरी इथं बी घ्या, नंतर दिशा बदलून काय करते, सी या स्थानापर्यंत मार्गक्रमण करते, बरोबर. ए या स्थानापासून बी या स्थानापर्यंत पुन्हा काय करते, दिशा बदलते. हे झालं तुमचं डिस्प्लेसमेंट, विस्थापन.
याला तुम्ही काय म्हणणार? विस्थापन, विस्थापन. क्लियर? समजते का बघा, याला तुम्ही म्हणणार विस्थापन. हे किती आहे? हे आहे 2 मीटर. हे किती आहे? 4 मीटर. ओके, क्लियर? मग तुम्हाला काय करायचंय, वस्तूने एकूण कापलेले अंतर किती असेल? चला बघूया आपण. वस्तूने एकूण कापलेले अंतर कसं काढणार तुम्ही? बरोबर, हे ए बी अधिक बी सी, 2 अधिक किती करणार? 4. बरोबर, किती आलं? 6 मीटर. ओके, आणि नंतर काय विचारलंय तुम्हाला इथं? याला 1 नंबर द्या. व वस्तूचं झालेलं विस्थापन, वस्तूचे झालेले विस्थापन. बरोबर, कसं काढणार? ए सी आहे, बरोबर, ए सी 4.47 मीटर. समजलं का बघा? 4.47 मीटर. ओके, आता इथे लक्षात ठेवा, जर सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची इथे तुम्हाला, आपण दुसऱ्या कलरनं घेऊया. बघा, आय एम पी म्हणली इथे मी, इथं इम्पॉर्टंट. ओके, पहिला पॉइंट, वस्तू एक रेषीय गतिमान असल्यास, जर वस्तू एक रेषीय गतिमान असेल तर काय होतं? तर अंतर व विस्थापन कसे असतात? समान असतात. लक्षात ठेवा बरं का, हे एग्जाम मध्ये विचारलं जाऊ शकतं, समान असतात. सेकंड पॉइंट, वस्तू नैक रेषीय असेल, वस्तू जर नैक रेषीय गतिमान असेल तर अंतर जे असतं, अंतर हे नेहमी कसं असतं? विस्थापनापेक्षा जास्त असतं. म्हणजे डिस्टन्स जास्त असतं डिस्प्लेसमेंटपेक्षा. ओके, क्लियर? समजलं का बघा, हे झालं विस्थापन. तुम्हाला आणखी एक क्वेश्चन विचारला जातो, चाल आणि वेग याच्या मधला फरक. चाल आणि वेग याच्या मधला फरक लक्षात घ्या. चाल म्हणजे काय? एकक कालावधीत. कालावधी कसा आहे? एकक कालावधी. या एकक कालावधीमध्ये वस्तूने कोणत्याही दिशेने काय केलंय? अंतर आक्रमिलेलं आहे, बरोबर. आक्रमिलेल्या अंतरास काय म्हटलं जातं? चाल म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणजे चाल बरोबर, हे तुम्हाला एक्झाम मध्ये मदतीला पडतं बरं का, अंतर भागिले कालावधी. ओके, याला बॉक्स करा. डेफिनेशन पण लक्षात ठेवा, कंबाईनला राज्यसेवेला विचारलं जातं. वेग म्हणजे काय? वेलॉसिटी. इथं काय लिहिणार तुम्ही? स्पीड. इंग्लिशमध्ये चांगलं लक्षात राहील. आणि वेग म्हणजे वेलॉसिटी. इथं काय असेल बघा, इथं दिशेची गरज आहे का? विशिष्ट दिशा पाहिजे इथं, बरोबर. एकक कालावधीत विशिष्ट दिशेने, कारण वेलॉसिटी ही सदिश राशी आहे, बरोबर. विशिष्ट दिशेने आक्रमिलेल्या अंतराला किंवा एकक कालावधीत वस्तूच्या झालेल्या स्थानातील बदलाला वेग म्हणतात. मग याचं काय येईल फॉर्म्युला? वेग बरोबर विस्थापन भागिले कालावधी. ठीक आहे, विस्थापन भागिले कालावधी. ओके, आता याचं एकक काय येईल बघा, सीजीएस मध्ये काय येईल याचं एकक?
सेंटीमीटर पर सेकंद, एस आय मध्ये काय येईल, मीटर पर सेकंद। हे तुम्हाला कन्वर्ट करावं लागतं इक्वेशन सोडवताना, सेंटीमीटर पर सेकंद, एस आय मध्ये काय येईल, मीटर पर सेकंद। ओके क्लियर, चल पुढे जाऊया। आता इथं पण पाठीमागच्या सारखं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, वस्तू जर एक रेषीय गतिमान असेल, वस्तू जर एक रेषीय गतिमान असेल तर चाल व वेग कसे असतात, समान असतात। वस्तू जर नैक रेषीय गतिमान असेल तर काय होतं, चाल नेहमी वेगापेक्षा, चाल ही वेगापेक्षा मोठी असते, बरोबर, मोठी असते। ओके क्लियर, चला तर हे झालं आपलं बेसिकचा भाग। आता इथं काही क्वेश्चन आहेत बघा तुमच्यासाठी, बघा गणिती उदाहरणं पण आपण घेऊया, दोन तीन म्हणजे तुम्हाला लक्षात राहून जाईल, गणिती उदाहरणं बघूया आपण। बघा पहिलं उदाहरण आपण इथं बघतोय, फर्स्ट एक्झाम्पल बघा, पहिलं एक्झाम्पल काय आहे, एक व्यक्ती, बघा एक व्यक्ती सुरुवातीला 100 मीटर 45 सेकंदात पार करतो, ठीक आहे, पार करतो, व्यवस्थित ऐका बर का। नंतर 80 मीटर नंतरच्या 45 सेकंदामध्ये व 25 मीटर शेवटी 10 सेकंदात पार करतो। 100 मीटर 45 सेकंद, 80 मीटर 45 सेकंद, 25 मीटर 10 सेकंदात पार करतो। तर काय विचारले इथं तुम्हाला, सरासरी चाल काढा असं विचारलेलं आहे, सरासरी चाल काढा। मग चाल म्हणजे काय आपण बघितलेलं आहे, अंतर भागिले कालावधी। मग काय येईल बघा इथं, सरासरी चाल बरोबर पहिला किती आहे 100 मीटर बरोबर, प्लस 80 मीटर प्लस 25 मीटर भागिले किती येईल, 45 प्लस 45 प्लस 10 किती आलं, 205/100 उत्तर किती येईल, 2.05। पण याला एकक काय द्यायचं ते तुम्हाला कळलं पाहिजे, कारण चालीचं एकक आपल्याला इथं माहीत पाहिजे। ओके क्लिअर, समजतंय का बघा, ठीक आहे पुढे जाऊया। पुढे आपल्याला काय दिलेलं आहे बघा, दुसरं विधान बघा, सॉरी दुसरं एक्झाम्पल बघा, दुसरं एक्झाम्पल आहे, एका धावपटूस एका धावपटूस 400 मीटर च्या वर्तुळाकार धावपट्टीवर सुरुवातीच्या ठिकाणी परत येण्यासाठी 25 सेकंद लागतात, म्हणजे वर्तुळाकार अशी धावपट्टी आहे बरोबर, तर या 400 मीटर किती मीटरची आहे, 400 मीटरची, तर या वर्तुळाकार धावपट्टीवर समजा त्याने इथून सुरुवात केली तर याच ठिकाणी परत येण्यासाठी, म्हणजे इथून पूर्ण राऊंड मारून याच ठिकाणी परत येण्यासाठी 25 सेकंद लागत आहेत, क्लिअर। तर त्याचा तुम्हाला सरासरी वेग, सरासरी वेग व सरासरी चाल विचारलेली आहे। इथं काय पाहिजे माहित आपल्याला, इक्वेशन सॉरी फॉर्म्युला माहित पाहिजे बरोबर। तर फॉर्म्युला काय आहे बघा, सरासरी चाल बरोबर किती काय, सरासरी चाल बरोबर काय, एकूण अंतर भागिले
एकूण वेळ एका मार्काला संयुक्त पूर्व परीक्षेला असे क्वेश्चन असतात. हे झालं सरासरी चाल. सरासरी वेग काय येईल? सरासरी वेग बरोबर स्थानातील बदल, स्थानातील बदल भागिले वेग. बरोबर. तर इथं बघा, इथं फिगर्स ठेवून टाका. 400 भागिले 25 किती येईल? 16 मीटर पर सेकंद. फक्त एकक तुम्हाला व्यवस्थित देता आलं पाहिजे. इथं बघा, विस्थापन भागिले 25, विस्थापन किती आहे? 0 आहे. 25 म्हणजे किती आलं? 0 मीटर पर सेकंद. एवढं सोपं आहे. फक्त बेसिक क्लिअर असलं की तुम्हाला सगळं काही येऊन जातं. समजलं? एसटीआय 2012 एक क्वेश्चन विचारला होता, तो पण आपण घेऊया. बघा, एसटीआय 2012 कोणता क्वेश्चन विचारला होता? एसटीआय 2012. तर इथे क्वेश्चन विचारला होता, एक व्यक्ती 72 किलोमीटर अंतराचा प्रवास 4 तासात पूर्ण करते. तर त्याची तुम्हाला किती 4 तासामध्ये? तर सरासरी चाल विचारलेली होती. सरासरी चाल विचारले, बरोबर. मग आता इथं आपण फॉर्म्युला लिहिला की नाही? सरासरी चाल एकूण अंतर भागिले एकूण वेळ. एकूण अंतर भागिले एकूण वेळ. सोप आहे. 72 भागिले 4 करून टाका, किती येईल उत्तर? चला उत्तर तुम्ही काढा. याचं उत्तर आहे बघा, हा 5 मीटर पर सेकंद. हे तुम्ही सोडवायचं आहे. एसटीआयचा क्वेश्चन आहे, बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला शक्ती ही कसली राशी आहे? अदिश राशी आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ऑड विचारलं जातं. एक रेषीय गतिमान असताना काय होतं? नैक रेषीय गतिमान असताना काय होतं? अशा प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात. ठीक आहे. तर हा झाला आपला पहिला बेसिकचा चॅप्टर. याच्यानंतर आपल्याला गती आणि गती याच्यानंतरचा आपला चॅप्टर कोणता असणार आहे? गती व गतीविषयक समीकरणे. सेकंड टॉपिक जो आपला असणार आहे, जो आपण शॉर्टमध्ये शिकणार आहोत, आणि पुन्हा ॲडव्हान्स स्टडी कर गती व गतीविषयक उदाहरणे. आधी तुम्ही एवढं क्लिअर करून घ्या, मग आपण ॲडव्हान्सकडे वळूया. तर आता इथं बघा, थोडक्यात आपण सुरुवात करूया. गती म्हणजे काय? गती किंवा याला आपण काय म्हणतो? याला आपण मोशन म्हणतो, बरोबर. पहिला पॉइंट येईल तुमचा गती किंवा मोशन म्हणजे काय. ओके, क्लिअर. चला त्याच्यानंतर तुम्हाला सेकंड पॉइंट याच्यामध्ये काय शिकायचं आहे? गतीचे प्रकार. नेक्स्ट लेक्चरमध्ये मी हा टॉपिक घेईन. आजच्या लेक्चरचा प्रतिसाद कसा येतो बघूया विद्यार्थ्यांचा. एक गतीचे प्रकार आहेत, बरोबर. त्याच्यानंतर थर्ड पॉइंट आपल्याला शिकायचा आहे गतीविषयक उदाहरणे किंवा समीकरणे म्हणा. ठीक आहे, गतीविषयक समीकरणे. ओके, त्याच्यानंतर आपण काय शिकणार आहोत? त्याच्यानंतर आपण गणिती उदाहरणं घेणार आहोत. त्याच्यानंतर आपला थर्ड टॉपिक राहील, तिसरा टॉपिक राहील आपला बल म्हणजे फोर्स. तर बघा, ही फिजिक्सची पण सिरीज चालू राहील. फक्त जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर लेक्चर कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. जर लेक्चर आवडलं असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तिसऱ्या टॉपिक नंतर चौथा टॉपिक पण मी सांगते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. चौथा टॉपिक आहे गतीविषयक नियम. आता हे बल मध्येच का आलं ते तुम्हाला शिकताना कळेल. गतीविषयक नियम चौथा टॉपिक आहे. पाचवा टॉपिक आहे कार्य आणि ऊर्जा. याच्या बाहेर क्वेश्चन जाणारच नाहीत, लक्षात घ्या. कार्य आणि ऊर्जा. सहावा टॉपिक आहे शक्ती. सातवा टॉपिक आहे विद्युत धारा. विद्युत धारा. आठवा टॉपिक आहे चुंबकत्व. एवढं करा, कंबाईनचे मार्क फिक्स होऊन जातील फिजिक्सचे. त्याच्यानंतर 9वा टॉपिक आहे ध्वनी, ज्याच्यावरती राज्यसेवेला पण क्वेश्चन असतात. 10वा टॉपिक आहे प्रकाश,
हे पहिले 10 महत्त्वाचे टॉपिक तुमचे, बरोबर. मग बाकीचे टॉपिक नाही आहेत का? आहेत ना. याच्यानंतर आपला 11वा टॉपिक येतो भिंग आणि आरसे. कधी तर क्वेश्चन विचारतात भिंग व आरसे, ठीक आहे. आणि उष्णता 12वा टॉपिक मी इथं लिहिते. उष्णता हा 12वा टॉपिक आहे. 13वा टॉपिक दाब हा आहे, बरोबर. आणि 14वा टॉपिक व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, जिथून तुम्हाला क्वेश्चन डेफिनेटली विचारले जातात, मॉडर्न फिजिक्स किंवा आधुनिक भौतिकशास्त्र. क्लिअर? चला, तर हे होतं आपलं पहिलं लेक्चर. लेक्चर कसं वाटलं कमेंट करून मला नक्की सांगा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत चॅनलला पोहोचवा, जेणेकरून तुम्हाला फ्री लेक्चर जे आहेत ते जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मिळून जातील. तर भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. गुड डे, टेक केअर.